दिल्लीत कोणतेही सरकार असले तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे महाराष्ट्रातील शुगर लॉबीचे नेतृत्व करतात. पण पहिल्यांदाच माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पवार यांची ही भूमिका वटवत दिल्लीत साखर उद्योगाच्या विविध समस्या केंद्र सरकारकडे मांडल्या. फडणवीस यांनी गृहमंत्री आणि मंत्रिगटाचे प्रमुख अमित शहा यांची भेट घेतली. ऊस आणि साखर उद्योगाच्या मदतीसाठी ही भेट असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत हर्षवर्धन पाटील, रणजितसिंह नाईक निंबाळकर, विनय कोरे, धनंजय महाडिक, जयकुमार गोरे, पृथ्वीराज देशमुख आदी उपस्थित होते. माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील या शिष्टमंडळात येणार होते. मात्र त्यांना जखम झाल्याने त्यांच्या प्रवासावर निर्बंध आले, त्यामुळे ते दिल्लीत नव्हते. यातील सर्वच नेते हे साखर सम्राट आहेत. ते याआधी काँग्रेस किंवा राष्ट्रवादीत होते. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपमध्ये प्रवेश केला होता. साखर उद्योगांच्या विविध समस्या मांडण्यासाठी या सर्वांनी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली समस्या मांडल्या. राज्यात यंदा उसाचे बंपर पीक येणार असल्याने साखर उद्योगाला विशेष पॅकेज देण्याची मागणी त्यांनी यावेळी शहा यांच्याकडे केली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत फडणवीस यांना याबाबत प्रश्न विचारला गेला. साखर उद्योगाचे नेतृत्व पवार करतात, ते या शिष्टमंडळात दिसत नाही असा प्रश्न त्यांना विचारला गेला. त्यावर फडणवीस म्हणाले की शरद पवार काय करतायत म्हणून आम्ही करायचं वगैरे अशी स्पर्धा नाही. केंद्रात आमचे सरकार आहे, त्यामुळे ज्या आवश्यक मागण्या आहेत त्या घेऊन आलो आहोत. कोणी काय करावे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मात्र आमचे केंद्रात सरकार आहे. साखर उद्योगाच्या समस्या त्यांच्याकडे मांडणे हे आमचे काम आहे. यासाठी आधी आम्ही केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांची भेट घेतली. त्यांच्या खात्यामार्फत आम्ही प्रस्ताव तयार करून शहा यांना भेटलो. गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचनेनुसार या शिष्टमंडळाने केंद्रीय कृषीमंत्री नरेंद्र तोमर आणि केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचीही भेट घेतली. शेतकऱ्यांना FRP मिळायला हवी आणि साखर उद्योगसुद्धा चालला पाहिजे या उद्देशातून साखर उद्योगातील अडचणी त्यांच्यापुढे मांडल्या. साखर उद्योगांना पॅकेज द्यायला हवे अशी मागणी केल्याचे त्यांनी सांगितले. राज्यातील महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी आमचे प्रयत्न नाहीत आणि रसही नाही. हे अंतर्विरोधाचं सरकार चालेल तोपर्यंत चालेल, पडेल तेव्हा बघू काय करायचं, असं स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. महत्वाचं म्हणजे साखर उद्योगाच्या संदर्भात बघितलं महाराष्ट्रात शरद पवारांचं नाव सगळ्यात पुढे येतं. आजच्या या संपूर्ण बैठकीमध्ये शरद पवारांचं काही उल्लेखही नाही. मला असं वाटतं की हे त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करतो आणि असं काही कुठे कॉम्पिटिशन नाही आहे की त्यांनी काय केलं म्हणून आम्ही काय करायचं, आम्ही काय केलं म्हणून त्यांनी काय करायचं. आम्हाला असं वाटतं की आता साखर उद्योगाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि विशेषतः साखर उद्योगात काम करणारे आमच्या पक्षातले आमच्यासोबतचे जे लोक आहेत यांनी याचं संपूर्ण गांभीर्य हे आमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून दिलं आहे. आणि त्यामुळे केंद्रात आमचं सरकार आहे, त्यामुळे साहजिकच आमच्या केंद्र सरकारकडे आम्ही मागणी घेऊन जाणं हे अपेक्षितच आहे आणि म्हणून आम्ही आलो. आमचं म्हणणं एवढंच आहे, फोटो कोणाचीही छापा, पण तुम्ही ज्या मोठ्या मोठ्या घटना केल्या आहेत, इतक्या लोकांना रोजगार मिळेल, इतक्या लोकांना नोकऱ्या मिळेल, इतक्या कंपन्या येतील, या संदर्भात काहीतरी कारवाई करा. बाकी तुम्हाला ज्याचे फोटो छापायचे आहेत आणि ज्यांचे चेहरे दाखवायचे आहेत त्यांचे दाखवा, आपापसात मारामाऱ्या करा, काही करा, फक्त लोकांना फायदा झाला पाहिजे असा विचार. तर मी आधीच सांगितलं की आमचा राजकीय अजेंडा नाही, हे सरकार पाडण्यात आम्हाला कुठलाही इंटरेस्ट नाही. कोरोनाच्या काळात आमचा सगळा फोकस हा कोरोनावर आहे. मी वारंवार सांगितलं आहे की आंतरविरोधाचं सरकार आहे, जोपर्यंत चाललंय तोपर्यंत चालेल, ज्या दिवशी पडेल त्या दिवशी काय करायचं आम्ही करू, पण आमचं सरकार पाडण्याकरता कुठलाही प्रयत्न नाही. चर्चा अशी आहे की सर, चर्चा अशी आहे की आपण ऑपरेशन लोटस साठी दिल्लीत आले आहोत. चर्चा काही असू शकतात, चर्चा वेगवेगळ्या लोक वेगवेगळ्या चर्चा करतात, पण ऑपरेशन लोटस कुठलं तयारी झालेलं नाही, लोटस ऑपरेशनची कुठली आमची त्या ठिकाणी चर्चा आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या या दिल्ली दौऱ्याकडे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले होते. फडणवीस यांनी इनकार केला असला तरी ऑपरेशन लोटसची तयारी म्हणून या भेटीकडे पाहिले गेले. आता ही भेट साखर उद्योगासाठी गोड ठरते की महाराष्ट्रातील भाजपसाठी हे पाहणे महत्त्वाचे असेल. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.